बघल तेव्हा माहेर माहेर म्हणतात. चल निघित ना, तुझी काय गरज नाही मला इथं. चल होय हेच म्हणतो चाल तिकडे पहिला. निघून निघता. जातोच मी, राहत नाही तर. मला काय गरज नाही तुमचं घर राहायचे. चल. जातेच मी. रोज उठून रोज मारा अडकून येतं जर मारहाण निघ, करता निघ. तुझ्यासारखी लय बघितलं. चल चल निघ पहिलंच ना. अगं बाई, आई कुठं चालल्या? मला वाटते बाबानं आज पण आईला मारले. भांडणं झालेली दिसतात. चला आईला थांबूया. आई, अगं थांब की, कुठं चालल्यास आई? अगं आई, आई, आई थांब की, कुठं चालल्यास? आय, तू कुठं चालल्यास ग आम्हाला सोडून? मला माहित आहे बाबानं आज आणि मारला असणार आहे तुला दारू पिऊन. तू गेलीस तर आम्ही कोणाकडे बघायचं ग? विसरूनच गेलतो बघ तुम्हाला. रागाच्या भरात चाललेलं निघून.